नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. आज नागपंचमी. कारवारात नागपंचमी सण उत्साहात साजरो. कारवार. आज नागपंचमी. हिंदू धर्माचो श्रावण महिन्यातलो हो सण घरान घरा नागदेवा किंवा नागदेवतेची पूजा करून नागदेवाक प्रसन्न करची पारंपरिक पद्धत हिंदू धर्मात आसा. नागपंचमी हो सण भक्ताक संरक्षण आणि समृद्धी प्रदान करता अशी आख्यायिका आसा. हो सण कारवारात घरान घरा तसेच अनेक संबंधित देवदेवळात धार्मिक आणि पारंपरिक रीतीन केलो. काही जिल्ह्याच्या बऱ्याच भागात जिवंत कोबरा किंवा नागाची पूजा करून दूध अर्पण करची पद्धत आसा, तर काही जाग्यार पिठाचो नाग करतात. कारवारच्या नंदनगद्दा श्री नागनाथ देवस्थानात आज सकाळच्यान भाविकांन अभिषेक करू गर्दी केल्ली दिसून येताली. तसेच घरान घरा गरबे देवस्थान अशा ठराविक जाग्यार आज नागपंचमी साजरी केली. दक्षिण पश्चिम मालवाहू रेल्वे गाडी रुळावेल्यान निसरली. दुरुस्तीपर्यंत तात्कालिक रेल्वे मार्ग स्थगित. काही गाड्यांचे मार्गात बदल. जोयडा. दक्षिण पश्चिम विभागीय लोंढा वास्को रेल्वे मार्गार सोनावळीम ते दूधसागर दरम्यान आज ब्रेस्तार 9 ऑगस्टाक सकाळी 9:30 वाजताना बोगदो क्रमांक 15 लागीं एक मालवाहू रेल्वे गाडी रुळावेल्यान निसन दुर्घटना घडली. या घटनेन हो रेल्वे मार्ग तात्पुरती रेल्वे संचाराक बंद केला. या मार्गावेले अनेक गाडी रद्द केलात, तर काही गाडीचे मार्ग बदललात अशी माहिती मिळाला. आज सकाळी कोळशाची मालवाहूक करची रेल्वे गाडी कोळस भरून कर्नाटका दिशेन वयताना सकाळी 9:30 वाजताना दूधसागर सोनावळी दरम्यान बोगदा क्रमांक 15 लागीं या गाडयेचे 17 डबे रुळावेल्यान निसरिल्ले असून एक डबो दर्यांत पडला अशी बातमी मेळ्ळा. रेल्वे अधिकाऱ्यान ताबडतोब घटनास्थळार धाव घेवन परीक्षण करून हो मार्ग दुरुस्तीसाठी बरोच वेळ लागतलो म्हूण या मार्गावेल्यान धावचे रेल्वे गाडी वास्को द गामा तिरुपती हैदराबाद आठवड्याची एक्सप्रेस या मार्गावेल्यान वळोवन मडगांव कारवार सुब्रमण्यम या मार्गान वयची तात्काळ व्यवस्था केला. वास्को द गामा हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस रोहा पनवेल मार्गान धांवतली, तर आज वयची यशवंतपुरम वास्को ही रेल्वे रद्द केला अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला. अशें आमगेले बातमीदार अल्केश देसाई जोयडा हेमी कळयला. कारवारच्या कोडीबाग श्री साई मंदिर साई कट्टा हिंगा प्रतिवर्षा प्रमाणे श्रावणाची वार्षिक पूजा संपन्न. कारवार. कारवारच्या कोडीबाग साई कट्टा श्री क्षेत्र साई मंदिर साई कट्टा शिर्डी साईबाबा श्री गणपती श्री नागब्रह्म या मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात पहिल ब्रेस्ताराक जावच्या विशेष पूजा या वर्साक श्री देवीदास विठोबा नाईक माजी नगरसभा सदस्य हेमगे नेतृत्वात पूजा कार्यक्रम मोठ्या श्रद्धा भक्तिभावान ब्रेस्तार 8 ऑगस्टाक जालो. या निमित्तान सकाळी 9 ते 10 पर्यंत पंचामृत अभिषेक, अष्टोत्तर शतनामावळी, मंगळारती आणि तीर्थप्रसाद जालो. तर सांजेर 7 ते 8 वाजपर्यंत दिवंगत शांताराम सैरू नाईक हेमगे कुटुंबातर्फेन आणि श्री साई कट्टा साई भक्त भजना मंडळी वतीन नामसंकीर्तन झाले. रात्री 9 ते 8:30 पर्यंत A.G. केरळीकर हेमगेले प्रवचन. 8:30 वाजताना महामंगळारती आणि विभूती प्रसाद वितरण झाले. या धार्मिक कार्यक्रमाक खूपशा भक्तांनी हजेरी लावून श्रीचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले.
अंकोला वासर कुद्रुगी होसूर 60 वर्षाचे जुने पूल मोडणं, नवीन पूल बांधची ग्रामस्थांची मागणी। अंकोला तालुक्याच्या वासर कुद्रुगी ग्रामपंचायत व्याप्तीचे होसूर पूल सुमार 60 वर्षा फाटले असून त्या पुला बाजून IRB कंपनीन नवीन पूल बांधून त्याका रस्तो केला। एक बाजून जुन्या पुलाक रस्तो असा। गेल्या 15 दिवसा पयलीं अतिवृष्टीन डोंगर कोसळणं, फातर माती उदकात पण कंपन जावन जुन्या पुलाक भविष्यात धोका जाऊ शकता। काल पयर जाल्ल्या कारवार काली पुलाच्या दुर्घटनेसारखी शक्यता नाकारूं जायना म्हण संबंधित अधिकाऱ्यान जुने पूल मोडून त्या जाग्यार नवीन पूल बांधून सार्वजनिकाल्या जीवाची काळजी घेवची अशें समाजसेवक पुरुषोत्तम D नाईक हेमगेल नेतृत्वात आज शुक्रार 9 ऑगस्टाक सांजेर 4:30 वाजताना तहसीलदार हेमका मनवी पत्र दिला। या वेळार दासू नाईक बेळ, जग्गू गौडा सडगेरी, राजू हरिकंत्र सबीर शेख पुरसभा सदस्य, मंजुनाथ नाईक, प्रकाश पळ्ळिकेरी, विजू पीटर पिळे, संजीव नाईक काटेवाडा, सुरेश नाईक असलगदे आणि इतर हजर आशिल्ले। सांजेरच मनवी पत्र दिल्यानंतर 5:30 वाजताना याच जुन्या पुलाक एक कंटेनर लॉरीन धडक दिल्ल्यान पूल जरा डॅमेज जाला अशी बातमी मेळ्ळा। ಕಟ್ಟಾದಾಗ ಮತ್ತೆ ಹೊಸ ಟೆನ್ನೆಣ್ಣೆ ರೋಡ್ ಹಾಕಿ ಜಿಗಿದು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಮಾನ್ಯ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಇನ್ನೂ ಸಾವಾಗಿದ್ದಾರೆ, ಇನ್ನೂ ಆ ಬ್ರಿಡ್ಜ್ಗಳು ಮತ್ತು ದುರ್ಘಟನೆ ಆಗ್ತಿದ್ದಾರೆ। IRB ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಕೂಡಲೇ ಕಾಮಗಾರಿ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।